बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 79व्या सभेत गोंधळ झालाय। भाषणावेळी सभासदांना माकड म्हणाल्यानं गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं। दोन गटांच्या वादामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप केला। सभेत गोंधळ झाल्यानं काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं। बारामतीमधील ही दृश्य आहेत। बारामतीमध्ये 79व्या या सभेदरम्यान हा गोंधळ झालेला आहे। एका सभासदानं माकड म्हटल्यानं हा गोंधळ झाला। यासंदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव। जयकुमार, नेमकं काय घडलं होतं या ठिकाणी? माळेगाव सहकारी साखर कारखान्याची 69व्या सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली होती। यावेळी खाली बसलेल्या एका सभासदाने माकडांनो असं जे शब्दोच्चार केला, त्यानंतर तिथं असणाऱ्या सभासदांमधला त्यांचा राग कंट्रोल नाही झाला। त्यानंतर सभासदांमध्ये बाचाबाची झाली। पोलिसांनी लगेच त्वरित हस्तक्षेप करत सौम्य लाठीचार्ज त्या ठिकाणी केला आणि ते तणावाचं वातावरण आता शांत केलेलं आहे। त्या ठिकाणी सर्व सभा जे आहे ते सभासदांना शांत करण्यात आलेलं आहे। पोलिसांनी लगेच हस्तक्षेप करत कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळून त्या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज करण्यात आला। नंतर आता सभा शांततेत पार पडत आहे। या कारखान्याने राज्यातला सगळ्यात उच्चांक भाव दिल्याने अनेक सभासद संतुष्ट होते, परंतु काही सभासदांमध्ये त्या ठिकाणी कारखान्या संबंधित थोडासा तणावाचं वातावरण होते। त्यामुळे कुठेतरी आता या कारखान्याच्या सर्वसाधारण बैठकीत नेमका आता काय निर्णय होणार हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे। प्राची, धन्यवाद जयकुमार तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। Thank you.